नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आज आपण बनवणार आहे गरमागरम चिकन पकोडा। त्यासाठी लागणारे साहित्य व कृती बघूया। ते 200 ग्रॅम मी चिकन घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 चमचा आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालते। 1 लाल चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालणार आहे। मी अर्धा चमचा मीठ घालते, 2 चमचे बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा दही घालते। आता हे मी मिश्रण एकजीव करून घेणार आहे। हे व्यवस्थित आपण मिक्स केले। आता एक केशरी कलर थोडा टाकते, 1 अर्धा चमचा घालून घेते। आता हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हा कलर पण मी मिक्स करून झालेला आहे व्यवस्थित। आता हे आपण अर्धा तास फ्रीज मध्ये झाकून ठेवूया। आता मी हे फ्रीज मध्ये अर्धा तास ठेवून देते। आता अर्धा तास झालेला आहे। आपण चिकन फ्रीज मध्ये ठेवलेलं होतं मसाला लावून। आता त्याचे पकोडे बनवूया। आता हे तेल गरम करायला ठेवलं होतं मी, तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण हे चिकनचे पीस सोडूया। आता एक पीस आपण या गरम तेलामध्ये सोडूया। कमी गॅसवरच आपल्याला हे चिकन भाजून घ्यायचं आहे। आपण फ्रीज मध्ये ठेवल्यामुळे वरचं जे आपण पीठ लावलेलं होतं ते करपत नाही। वरचं पीठ आणि आतलं चिकन बरोबरच शिजलं जातंय। हे तेलामध्ये आपण चांगलं तळून घेणार आहे। दोन ते 3 मिनिट कमी गॅसवर हे चांगलं तळलं जातं। आता हे आपले पीस छान तळलेत। आता ह्याला काढून घेऊया। चमच्याने असं एक पीस सोडायचं आहे। आपले हे गरमागरम चिकन पकोडे बनवून तयार झालेले आहेत। अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ते बनवले आहेत। तुम्ही असे पकोडे तुमच्या घरी बनवा। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।